विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण इतिहास आणि राज्यशास्त्र याविषयी माहिती घेत आहोत. राज्यशास्त्र आणि इतिहास एकूण 40 मार्काचा पेपर आहे. त्यापैकी राज्यशास्त्र जे आहे 12 मार्काचं आणि इतिहास 28 मार्काचं. राज्यशास्त्र जर आपण अभ्यास केला व्यवस्थितरित्या मन लावून सहजरित्या 12 मार्क पडू शकतात, जायचं काम नाही. पण त्यासाठी लक्षपूर्वक अभ्यास करणं किंवा पाठांतर करणं किंवा लक्ष देणं हे आवश्यक आहे. राज्यशास्त्राची जी सुरुवात आहे त्यातलं पहिलं प्रकरण जे आहे ते आहे संविधानाची वाटचाल. आपल्या संविधानाच्या वाटचालीविषयी म्हणजे आपल्याला संविधानाने दिलेले न्याय, संविधानाविषयी जे हक्क मिळालेले आहेत त्या हक्काची आपल्याला थोडक्यात या प्रकरणामध्ये आढावा घ्यायचा आहे. त्यामध्ये सुरुवातीला प्रामुख्याने स्थानिक शासन संस्था, स्थानिक शासन संस्थेविषयी आपल्याला माहिती पाहिजे आहे. यामध्ये आपल्याला कुठले अधिकार आहेत, नागरिकांना कुठले अधिकार आहेत याविषयी आपल्याला अधिक माहिती पाहिजे आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण भारतीय संविधानातील मूल्ये आपल्या आणि त्यातून व्यक्त होणारे तत्वज्ञान, लक्ष द्या, भारतीय संविधानातील मूल्ये आणि त्यातून व्यक्त होणारे तत्वज्ञान याविषयी संविधानाने आपल्याला जे यानुसार संविधानाने जी शासन संस्था निर्माण केलेली आहे त्याविषयी आपल्याला आज आपल्याला माहिती पाहिजे आहे. त्यामध्ये भारताचं स्थान, आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये भारताचं स्थान कोणतं आहे आज आपण पाहतोयच. भारताच्या स्थानाविषयी आपल्या पंतप्रधानांचं कार्य आपण पाहतोय, त्यावर आपण लक्षात आलं असेल की आपलं भारताचं स्थान कुठं आहे. म्हणजे याच्याविषयी आपल्याला अभ्यास करायचा, याच्याविषयी आढावा घ्यायचा, याविषयी आपल्याला विस्तृत आढावा आपण या प्रकरणात घेणार आहोत. त्यामध्ये पाहताना आपल्याला सुरुवातीला त्याची माहिती घ्यायची आहे. प्रामुख्याने आपल्याला संविधानाची माहिती पाहत असताना भारताचे जे संविधान आहे या भारताच्या संविधानामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं मूल्य कोणतं आहे तर धर्मनिरपेक्ष राज्य. भारताच्या संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष हे अत्यंत महत्त्वाचं मूल्य आहे. आता धर्मनिरपेक्ष म्हणजे काय, की कुठल्याही धर्माला भारतामध्ये अधिकृत मान्यता नाही किंवा कुठलाही धर्माची अधिकृत स्वीकृत भारत सरकार करत नाही किंवा कुठल्या ज्या शासनमान्य शासन संस्था आहेत शासकीय त्या शासकीय शासन संस्थेमध्ये धर्मनिरपेक्ष हे तत्व वापरलं जातं. आता धर्मनिरपेक्ष म्हणजे सर्व धर्मांना समान अधिकार, समान न्याय, समान तत्व. मग या हे उद्दिष्ट साध्य धर्मनिरपेक्ष हे उद्दिष्ट जर साध्य करायचं असेल तर नागरिकांना समान न्याय आणि समान स्वातंत्र्य हे मिळायला पाहिजे. न्याय आणि स्वातंत्र्य
हे समान मिळाले आहे आणि या तत्वानुसार मिळते. म्हणजे कुठला जात, धर्म, वंश, लिंग, जन्मस्थान यावरून व्यक्ती व्यक्तीमध्ये भेदाभेद किंवा भेदभाव करता येत नाही. अतिशय महत्त्वाचं तत्व आहे आणि या तत्वानुसार आपल्याला समान न्याय आणि सर्वांना समान स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं संविधानातील तरतूद आहे. आता आपल्याला संविधानची थोडक्यात माहिती पाहिजे. भारताचं संविधान, आता भारताचे भारताचं स्वातंत्र्य आपल्याला माहिती 15 ऑगस्ट 1947 या दिवशी प्राप्त झालं. मग त्यानंतर त्या आपल्या देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालता यावा यासाठी संविधान निर्मित करण्यात आली. त्यामध्ये 22 समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. संविधान समितीचे जे कार्य होतं त्या कार्यामध्ये जी महत्त्वाची समिती होती त्या समितीचं नाव होतं मसुदा समिती. आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता मसुदा समितीचं कार्य काय होतं की ज्या काही इतर 21 समित्या आहेत यांनी ज्याच्या देशातून किंवा ज्या ज्या संविधानातून कार्यपद्धती आहे ती कशी चालते याची माहिती गोळा करायची 21 समितीने आणि ती 22व्या समितीकडे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आणून द्यायची. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप हुशार, त्यांनी जवळजवळ 14 ते 13 राज्यघटनेचा जे जगातला अभ्यास केला होता त्यामुळं त्यातलं जे आवश्यक आहे ते म्हणजे या 21 समित्याने 21-22 समित्याने जे आणलं होतं 21 समित्या त्यातलं जे आवश्यक आहे ते ठेवायचं आणि स्वतःची अतिशय हुशार असल्यामुळं त्यात ॲड करायचं. अशा प्रकारे एकूण संविधान तयार झाले. मग हे संविधान तयार व्हायला 1047 दिवस लागले. मग इतक्या दिवसानंतर संविधान भारताच्या राष्ट्रपतीकडे सपोर्ट करण्यात आलं, अध्यक्षाकडे सपोर्ट करण्यात आलं, देण्यात आलं आणि त्यानुसार भारताचा राज्यकारभार चालतो. 26 जानेवारी 1950 या दिवसापासून आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. January 1950 आणि त्या दिवसापासून आपल्या देशामध्ये राज्यकारभारला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तेव्हापासून आत्तापर्यंत 1950 पासून आज 2020 पर्यंत म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत या संविधानाच्या आधारे आपण भारतामध्ये कशा प्रकारे राज्यकारभार झाला त्यातून आपल्याला प्रामुख्याने 3 गोष्टी पाहिजे आहेत. त्यामध्ये ज्या दिवसापासून संविधान अंमलात आले त्याच्या आधारे आपण राज्यकारभार करू लागलो त्या दिवसानुसार भारतातील लोकशाहीचे स्वरूप आहे ते व्यापक होत गेलेलं आहे. भारताच्या लोकशाहीचं स्वरूप व्यापक होत गेलेलं आहे. त्याचबरोबर भारताचे जे राजकीय प्रक्रिया आहे या राजकीय प्रक्रियेमध्ये जे काही बदल झाले त्याविषयी आपल्याला याच्यामध्ये पाठात पाहायचं आहे.
राजकीय बदल आता राजकीय बदल वारंवार होत आहे पण पाहतो घटना गोष्टी केली जाते संविधानाला त्यामध्ये वेगवेगळे प्रसंगी वेगवेगळे कायदे ॲड केले जातात उदाहरणार्थ समजा माहितीचा अधिकार बऱ्याच दिवसाने ॲड केले आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं सामाजिक न्याय आणि समता हे व्यवस्थापित करण्यासाठी उचललेली पावलं अशा प्रकारे भारतातील लोकशाहीचे होत गेलेले स्वरूप व्यापक होत गेलेले भारतातील राजकीय बदल कशा प्रकारे हळूहळू राजकीय बदल भारतामध्ये होत गेले आणि भारतातील नागरिकांना सामाजिक न्याय आणि समता प्रस्थापित करण्यासाठी कोणती पावलं उचलली संविधानानुसार याच्याविषयी आपल्याला या प्रकरणामध्ये थोडक्यात माहिती पाहिजे आहे याचा या प्रकरणात आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत त्यामध्ये विशेषतः तीन गोष्टीवर आपण लक्ष देणार आहोत एक म्हणजे लोकशाही आपण याच्यामध्ये तीन गोष्टीचा आढावा घेणार आहोत पहिलं लोकशाही दुसरं सामाजिक न्याय आणि समता सामाजिक न्याय व समता आणि तिसरं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यायव्यवस्था आपण संविधानाची जी वाटचाल आहे ती कशा प्रकारे चालू आहे त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत प्रामुख्याने या तीन बाबींचा आपण जास्त लक्ष देणार आहोत या तीन बाबीवरती आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत कोणत्या तीन बाबी एक लोकशाही दुसरं सामाजिक न्याय व संत आणि तीन न्यायव्यवस्था आता या बाबीमध्ये हे तीन मुद्दे जे आहेत या माध्यम तीन मुद्द्यापुरताच आपल्याला या प्रकरणामध्ये आढावा घ्यायचा आहे आता सुरुवातीचं जे आहे मुद्दा लोकशाही लोकशाहीविषयी समाजाच्या लोकशाहीमध्ये समाजाचा जो भाग आहे समाजाचा जो सहभाग आहे हा अत्यंत महत्त्वाचा असतो म्हणजेच लोकशाही हा समाजाचा अविभाज्य घटक आहे लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लोकशाही हा समाजाचा लोकशाही हा समाजाचा अविभाज्य घटक आहे लोकशाही जर मोठ्या प्रमाणात यशस्वी करायची असेल किंवा मोठ्या प्रमाणात राबवायची असेल तर समाजाचा सहभाग असल्याशिवाय किंवा समाज प्रामुख्याने सहभाग असल्याशिवाय लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही त्याचं उदाहरण आत्ता आपण चांगलं देऊ शकतो जर लोकांनी घरात राहिलं म्हणजे समाजाचा सहभाग लक्षात घ्या तर हा विषाणू पसरणार नाही त्यासाठी लोकांचं सहकार्य लोकांचा अविभाज्य सहभाग समाजाचा सहभाग हा लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचा असतो आणि आपल्या देशामध्ये ह्या लोकशाहीमध्ये जर सहभाग व्हायचा असेल तर
लोकांना आपल्याला डायरेक्ट रिटेल या लोकशाहीमध्ये सहभाग होत आहेत. आता लोकशाहीत सहभाग कसं होत आहे तर एक संसदेमध्ये दोन सभागृह आहेत, लोकसभा राज्यसभा, यावर आपण प्रतिनिधित्व करू शकतो. संसदेमध्ये आपण डायरेक्ट सहभाग घेऊ शकतो. संसदेनंतर राज्यस्तरावर आहे राज्य विधानसभा. राज्य विधानसभेमध्ये जनतेतून निवडून आलेले प्रतिनिधी असतात, आपला कारभार पाहतात, डायरेक्ट संबंध त्यांचा आपल्याशी असतो आणि एकूण 288 सदस्य आपल्या महाराष्ट्रातून आहे. महाराष्ट्र तर हे आपला महाराष्ट्राचा राज्यकारभार चालतो. संसदेमध्ये एकूण 48 सदस्य हे महाराष्ट्राचे आहेत. खासदार हे खासदार हे आमदार, या व्यतिरिक्त निवडून न दिलेले अप्रत्यक्षरित्या निवडून आलेले, समजा काल परवाच मुख्यमंत्री साहेबांची निवडणूक झाली अप्रत्यक्षरित्या, त्याला विधान परिषद त्या 78 जागा आहेत. हे आपलं समाजाचं कार्य करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आणखीन संसद लोकशाही प्रबल होण्यासाठी, बळकट होण्यासाठी आणखीन एक मार्ग आहे, तो म्हणजे स्थानिक शासन संस्था. या तीन मार्गे आपण लोकशाहीमध्ये सहभाग घेऊ शकतो, संसद, राज्य विधानसभा आणि स्थानिक शासन संस्था. आता स्थानिक शासन संस्था हे तर अतिशय महत्त्वाचं आहे. आता स्थानिक शासन संस्थेमध्ये महानगरपालिका, नगर परिषद, त्यानंतर जिल्हा परिषद, त्यानंतर पंचायत समिती, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत. हे स्थानिक शासन संस्थेचे भाग आहे. महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. ग्रामपंचायत गावोगावी असते आणि त्यामुळं प्रत्येक गावातल्या व्यक्तीला या लोकशाहीमध्ये सहभाग होण्याचा आपल्याला संधी प्राप्त होते. लोकशाहीमध्ये ग्रामपंचायतमध्ये वार्ड असतात निर्माण केले, प्रत्येक वार्डातून एक सदस्य निवडून दिलेला असतो. अशा प्रकारे या जनतेचा सहभाग आणि राजकीय स्पर्धा. आता काय होतं, संसदेमध्ये जायचं असेल किंवा विधानसभेमध्ये, विशेषतः आपण पाहतो महानगरपालिका, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात असावे म्हणजे जनतेचा सहभाग हा फार मोठ्या प्रमाणात असतो. लक्षात जनता, आता नागरिकांना आपले अधिकार कळायला लागले, नागरिकांना आपले हक्क समजायला लागले, नागरिकांना आपले अधिकार समजायला लागले आणि त्यामुळं हे जे नागरिक आहेत, हे नागरिक प्रत्यक्ष सहभाग घेऊ लागलेले आहेत. आपला जो आहे लोकशाहीमध्ये अविभाज्य घटक, समाजाचा अविभाज्य घटक लोकशाही, त्या सर्व कारणामुळं लोकशाहीमध्ये प्रत्यक्षरित्या सहभाग लोकांचा आणि लोकांचा सहभाग होऊ लागल्यामुळं राजकीय स्पर्धा वाढल्यामुळं अर्थातच लोकशाहीला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठराविक मुदतीनंतर
स्नातकोत्तर म्हणजे 5 वर्षानंतर मुक्त वातावरणामध्ये आपल्या देशात निवडणुका घेतल्या जातात म्हणजे कुठल्याही प्रकारचा दबाव लोकांवरती असत नाही त्याचबरोबर प्रत्येकाला समान न्याय दिला जातो मतदानाचा अधिकार हा 18 वर्ष पूर्ण झाले की भारतीयांना मिळतो मग त्यामुळं स्त्री पुरुष यामध्ये भेदभाव केला जात नाही आणि प्रत्येक 5 वर्षानंतर मग ती ग्रामपंचायतीची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल किंवा लोकसभेची निवडणूक असेल प्रत्येक 5 वर्षानंतर ही निवडणूक येते ठराविक मुदतीनंतर आणि त्या निवडणुकीमध्ये आता जो मतदार आहे हा मतदार खूप हुशार झालेला आहे आणि हा मतदार या मुदत निवडणुकीमध्ये सहभाग घेतो प्रत्येक मतदार आणि जेवढे मतदार सहभाग घेतील जेवढा जास्त अंक जेवढी जास्त लोक सहभाग घेतील तेवढी लोकशाही प्रगल्भ झाली तेवढी लोकशाही यशस्वी झाली आपल्याला असं म्हणता येईल त्यामध्ये म्हणजे लोकांच्या सहभागावर लोकशाहीचं यश अवलंबून असते म्हणजेच लोकांचा सहभाग हा लोकशाहीचा गावा आहे लक्षात आलं रिकाम्या जागेमध्ये हा प्रश्न येऊ शकतो लोकांचा सहभाग हा लोकशाहीचा टिंबटिंबा आहे लोकशाहीचा सहभाग हा लोकशाहीचा गावा आहे लोकांच्या सहभागाशिवाय लोकशाही यशस्वी होऊ शकत नाही आणि त्या दृष्टीने सरकारने जे प्रयत्न केले आहेत आपल्या संविधानामध्ये जे उल्लेख केलेला आहे त्यानुसार आता आपण पाहिलं की संसदेमध्ये विधानसभेमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण सहभाग घेतो आणि त्यावेळेस प्रत्येक नागरिक आपला उमेदवार कसा निवडून येईल याचा प्रयत्न करत असतो म्हणजे लोकशाहीमध्ये सहभाग घेत असतो म्हणजे लोकशाहीमध्ये जनतेचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाची बाब आहे याचाच अर्थ लोकशाहीचा सहभाग हा यशस्वी लोकशाहीचा गाभा आहे असं म्हणतो वारंवार होणाऱ्या निवडणुका आणि त्याचबरोबर मतदारामध्ये होणारी राजकीय जाणीव त्यामुळं मतदारामध्ये निर्माण होणारे प्रश्न निवडणुका वारंवार होतात आणि त्यामुळं लोकांना निर्माण प्रश्न निर्माण होतो निर्माण होणारे प्रश्न लोकांमध्ये आणि त्याचबरोबर त्यानुसार जर प्रश्न निर्माण झाले तर सरकार आणि जनता धोरण अवलंब करते प्रश्न निर्माण झाले की धोरण अवलंब करते धोरण अवलंब करायचं म्हणलं की लोकशाहीमध्ये सहभाग घ्यावा लागतो आणि लोकशाहीचा सहभाग यशस्वी लोकशाहीचा गाभा आहे लक्षात घ्या मुद्दा हाच महत्त्वाचा आहे की लोकशाहीमध्ये जनतेचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि ठराविक मुदतीनंतर म्हणजे 5 वर्षानंतर आपल्या देशामध्ये मुक्त आणि न्याय स्वरूपात निवडणुका होतात त्यामुळं जनतेला प्रत्येक वेळेला काही प्रश्न निर्माण होतात मुक्त वातावरणात निर्माण झाल्यामुळं काही प्रश्न निर्माण होतात आणि हळूहळू हळूहळू मतदान करण्याच्या वृत्तीत सुद्धा वाढ होत आहे धोरण अवलंबायचं असेल हे प्रश्न सोडवायचे असतील तर काय करायला पाहिजे योग्य उमेदवार निवडून यायला पाहिजे योग्य उमेदवार निवडून यायचं असेल तर काय करायला पाहिजे मतदान केलं पाहिजे आपण फक्त सांगून जमत नाही हे असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे प्रत्यक्ष जाऊन मतदान करायला पाहिजे आणि ती बाब लोकांच्या मनामध्ये ह्या ठराविक काळापर्यंत ज्या निवडणूक होतात ते हळूहळू हळूहळू वाढत गेले आहे लोकांसमोर काही प्रश्न निर्माण झालेले आहेत लोकांसमोर त्यांचे धोरणच लोकांनी निर्माण केले आहेत आणि त्यातूनच या लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग वाढलेला आहे आणि लोकांनी मतदान करण्याच्या वृत्तीत वाढ केली आहे लक्षात घ्या ठराविक महत्त्वाचा मुद्दा आहे
लोकांचा मतदान करण्याच्या वृत्तीत वाढ झाली आहे, म्हणजे लोकांचा लोकशाहीमधील सहभाग वाढलेला आहे, म्हणजे आपल्या भारतामध्ये लोकशाही यशस्वीरित्या आज पार पडत आहे, योग्यरित्या काम होत आहे, कारण लोकांना उत्साह निर्माण झालेला आहे. लोकांना प्रत्येक वेळेला ज्यावेळेस मतदान येईल त्यावेळेस काही प्रश्न निर्माण होतात, यांनी हे केलं नाही ते केलं नाही वगैरे वगैरे, तर त्यामुळं काय धोरणं अवलंबली जातात, तर ही लोकशाही अशा प्रकारचे महत्वाचं काम करू शकते. आता त्यामुळं आता आपल्याला मतदान करण्याचा लोकांच्या वृत्तीत वाढ झालेला आहे. आता वाढ झालेली आहे, मताधिकार कुणाला आहे, मतदान करण्याचा अधिकार कुणाला आहे, महत्वाचा मुद्दा पाहिला. आपला जो मताधिकार आहे हा व्यापक होत गेला, कसं गेलाय ते लक्षपूर्वक ऐका. भारत ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यानंतर 26 जानेवारी 1950 संविधान अंमलात आलं, सुरुवातीच्या काळात भारताच्या प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा, आता स्वतंत्रपूर्व काळात काही राजे संस्थानं होती, काही ठिकाणी महिलांना अधिकार मतदानाचा अधिकार नव्हता, काही ठिकाणी फक्त श्रीमंतांना मतदानाचा अधिकार असा, म्हणजे काही प्रत्येक जवळजवळ 550 संस्थानं होती आपली, तर प्रत्येक संस्थानिकांचा किंवा राजशाही काही काही ठिकाणी होती, त्यामुळं मतदान करण्याचा काही संबंधच नाही, वंश परंपरागत राजा गादीवर बसायचा. पण ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला, ज्यावेळेस संविधान अंमलात आलं 26 जानेवारी 1950 हे सगळे मागचे जे कायदे होते किंवा जे समज गैरसमज होते ते सगळे संपुष्टात आले. भारताच्या प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार मिळाला. सुरुवातीच्या काळात मात्र 21 वर्ष पूर्ण असलेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार देण्यात आला. कालांतराने हा अधिकार आणखी व्यापक केला, हा 25 वरून 18 वर आला, सॉरी 21 वर्षे वरून भारतातील प्रत्येक 18 वर्ष पूर्ण झालेल्या पुरुषाला मतदानाचा अधिकार प्राप्त. सुरुवातीला 21 वर्ष होता, त्यानंतर 21 वरून 18 वर्ष होता, म्हणजे मतदानाचा अधिकार जो आहे तो अधिक व्यापक झाला. 18 वर्ष पूर्ण झाले की प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. 18 वर्ष म्हणजे युवा पिढी, आणि यामुळं अर्थातच भारतातील नव्या युवा वर्गाला राजकीय अवकाश प्राप्त झाले 18 वर्षावर आल्यामुळे. मतदानाचा अधिकार अधिक व्यापक झाला
किशोर 18 वर्षाला 18 वर्ष म्हणजे तरुण मुलांना अधिकार प्राप्त झाला तरुण मुलांना म्हणजे नव्या युवक वर्गांना अधिकार प्राप्त झाला आणि त्यामुळे भारतातील नव्या युवा वर्गाला राजकीय सहभाग अत्यंत हिरिरीने घेता येऊ लागला त्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आणि लोकशाहीचा व्याप्ती वाढवण्याच्या बदलामुळे ही जी व्याप्ती वाढवली या व्याप्ती वाढवलेल्या बदलामुळे लोकशाही भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते कारण आपल्या देशामध्ये 18 वर्ष पूर्ण झालेला आपल्या देशाची लोकसंख्या अधिक आहे जवळजवळ 130 कोटीच्या आसपास आहे आणि त्यावरून त्यामध्ये 18 वर्ष पूर्ण झालेले जे युवा वर्ग आहे त्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे भारताची जी लोकशाही आहे ही भारताची लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. का मानली जाते? कारण इतके मतदार जगातील कुठल्याच लोकशाहीमध्ये नाही. जेवढे भारतामध्ये मतदार आहेत एवढे मतदार जगातील कुठल्याच लोकशाही देशामध्ये आपल्याला आढळून येणार नाही. जगातील सगळ्यात जास्त मतदार कुठं असतील? भारतात. म्हणून भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते आणि इतकी मतदार संख्या जी आहे अन्य कोणत्याच देशात नसल्यामुळं आणि हा जो बदल आहे लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मतदार वाढलाय पण हा जो युवा वर्ग आहे हा सुशिक्षित आहे शिकलेला आहे त्याला जाण आहे चांगलं काय वाईट काय आपल्याला मतदान कोणत्या व्यक्तीला केलं पाहिजे म्हणजे हा जो बदल जो आज झालेला आहे हा बदल केवळ संख्येने वाढला नाही संख्यात्मक नसून लक्षात घ्या फार महत्वाचा मुद्दा आहे हा बदल संख्यात्मक नसून गुणात्मक आहे कारण हा जो युवा वर्ग आहे हा सुशिक्षित युवा वर्ग आहे त्याला समजतं की आपण कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे किंवा कुठला उमेदवार आपलं कार्य करू शकतो आपल्या समस्या कुठला उमेदवार सोडवू शकतो आणि त्यामुळं जरी लोकसंख्येने जरी आपला भारत देश मतदार संख्येने जरी जास्त सर्वात मोठी लोकशाही असली तरी फक्त संख्यात्मकच नसून ती गुणात्मक सुद्धा लोकशाही आहे म्हणजे युवा वर्ग जो आहे तो अत्यंत हुशार आहे सुशिक्षित आहे आणि त्यामुळं त्याला योग्य मतदानाचं आपला अधिकार जो आहे तो प्राप्त करण्याचा त्याला येतो आणि यामुळं अनेक राजकीय पक्ष ह्या युवा वर्गाच्या मतदाराच्या पाठिंब्यामुळे सत्तेत आलेले आहेत किंवा सत्तेत येत आहेत. यामुळं देशातील अनेक राजकीय पक्ष युवा वर्गाच्या पाठिंब्यावर सत्तेत आलेले आहेत किंवा सत्तेत येत आहेत पाठिंब्यावर युवा वर्गाच्या अशी ही व्यापक लोकशाही आहे. आपला या पाठामध्ये आपल्याला इथपर्यंतच पाहायचं आहे. बाकीचा जो भाग आहे लोकशाहीचे विकेंद्रीकरण आपण आज लोकशाही विषयी माहिती पाहतोय. आपल्याला या प्रकरणामध्ये प्रामुख्याने तीन मुद्दे पाहिजेत. एक लोकशाही सामाजिक न्याय व समता आणि न्यायव्यवस्था त्यामध्ये लोकशाहीविषयी आपण पाहतोय. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मताधिकार. परत एकदा थोडक्यात सांगतो की पूर्वी 21 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार होता. तो अधिकार व्यापक होऊन 18 वर आणला. वय वर्ष 18 पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आणि 18 वर आणल्यामुळे काय झालं की मतदाराची संख्या वाढली.
आणि युवा वर्गाला राजकीय अवकाश प्राप्त झाला 18 वर्षांमध्ये. आणि 18 वर आणल्यामुळे लोकसंख्येमध्ये मतदारांची जी संख्या आहे ती वाढली आणि मतदारांची संख्या इतकी आहे की जगात आपल्या देशाइतकी मतदार कुठल्याही देशात नाही. म्हणून भारतातील सर्वात मोठी लोकशाही सॉरी जगातील सर्वात मोठी लोकशाही भारताची लोकशाही आहे असं म्हटलं जातं. आणि इतकं त्याचं कारण काय इतके मतदार जगात कुठेही नाही. त्यामुळं जगात सर्वात मोठी लोकशाही आणि ती यशस्वी लोकशाही. आता यशस्वी का की जे मतदार आहे हे मतदार फक्त संख्यात्मक वाढलेले नाहीत. मी मग सांगितलं तुम्हाला की संख्यात्मक नसून गुणात्मक आहे. कारण हा युवा वर्ग जो आहे हा युवा वर्ग सुशिक्षित आहे, त्याला चांगल्याची आणि वाईटाची जाण आहे. आणि त्यामुळं हा बदल जो आहे हा संख्यात्मक नसून गुणात्मक आहे. आणि त्यामुळं प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या पक्षामध्ये किंवा आपल्या पक्षांची धोरणं युवा वर्गाला कसे पसंत पडतील किंवा युवा वर्ग आकर्षित कसा होईल याकडे दृष्टिकोनातून पाहत असतो. आणि त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष युवा वर्गाच्या बरेच राजकीय पक्ष आजच्या देशातल्या आपल्या युवा वर्गाच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आहेत. तर आजपर्यंत आत्तापर्यंत आता आपल्याला आजच्या प्रकरणात आजच्या दिवसाचं एवढं पाहायचं आहे. उद्याच्या प्रकरणामध्ये उद्याच्या तासाला आपण लोकशाहीचे विकेंद्रीकरण याविषयी माहिती पाहणार आहोत.